तर मित्रांनो, ही पाटी लावलेली आहे ग्राम पंचायत वाघाडी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर। भीमबांधावर येणाऱ्या भाविकांनी व पर्यटकांनी स्वच्छता राखावी व स्वच्छता निर्माण केल्यास 500 रुपयांचा दंड आकारला जाईल, यांची नोंद घ्यावी। तर मित्रांनो, कधी तुम्ही आले तर जरा स्वच्छतेचं ध्यान ठेवा, म्हणजे जेणेकरून आपल्याकडून 500 रुपये शुल्क भरावा नाही लागणार। तर इथल्या ग्रामपंचायतीने इथे हँडपंप लावलेला आहे, तर तुम्ही कधी आले तर इथे बिंदासपणे पाणी पिऊ शकता तहान लागली तर। तर मित्रांनो, आपण भीमबांधावरती पोहोचलेले आहोत आणि भीमबांध हा इथून ते तिथपर्यंत आहे आणि तुम्हाला हा भीमबांध मी जवळपास जाऊन दाखवणार आहे। आम्ही इथे आल्याबरोबर हे इंद्रधनुष्य पण निघालेलं आहे, पूर्ण हा असा मस्तपैकी दिखावा आहे। तर आम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शूट झालेलं आहे, तर लकीसारखं आहे एकदम। तर भीमबांध हा वाघाडी गावामध्ये आहे आणि हे गाव महाराष्ट्र पालघर जिल्ह्यातून डहाणू तालुक्यामध्ये आहे। ह्या गावामध्ये खूपच काही दाखवण्यासारखं आहे। भीमबांधाचा जो मधला भाग आहे हा थोडा महापुराने खचलेला आहे, तर ते तुम्हाला मी जवळून थोडं दाखवणार आहे। तर मित्रांनो, इथले स्थानिक हे ह्या पद्धतीने मच्छी पकडतात। मित्रांनो, ह्या ठिकाणी भीमबांधावर हे बनवलेलं आहे आणि इथे आपल्या आदिवासी गाण्यांचे बरेचसे शूटिंग झालेले आहे। तर मित्रांनो, महाभारतातील 5 पांडव होते, तर त्या 5 पांडवातील भीम या देवाने हा दगडीचा बांध बांधलेला आहे। तर सूर्यनदीवर आडवा बांध बांधण्याचे कारण असे आहे की जेव्हा महालक्ष्मी देवी या नदीत स्नान करण्यासाठी आली होती, तेव्हा भीम या पांडवाने तिला पाहिले आणि तो महालक्ष्मी देवीवर तो मोहित झाला आणि भीम या पांडवाने त्याच्यासाठी मागणी लग्न करण्यासाठी मागणी टाकली। तेव्हा महालक्ष्मी देवीने अट टाकली की या नदीचे पाणी एका रात्रीत मी राहते तिथे मंदिराच्या पायथ्याशी पोहोचवशील तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, असं सांगितलं महालक्ष्मी देवीने। तर भीमाने एका रात्रीच पाणी पोहोचवण्यासाठी तो रात्रभर हा बांधत आणला आणि थोडासाच बाकी राहिला आणि इतक्यात महालक्ष्मी देवीला माहिती झाली की बांधत आणलेला आहे आणि तेवढ्यात ती रात्री आली आणि कोंबड्याचे रूप घेऊन कोंबडा हरवला असं दर्शवलं आणि भीमाला वाटले की सकाळ झाली आणि त्याचे काम अधुरं राहिलं, म्हणून तर अर्धवट काम सोडून भीम हा तिथून निराश होऊन निघून गेला, अशी ही शॉर्टकट कहाणी आहे। तर मित्रांनो, काही चुकलं असेल तर माफी असावी आणि ही माझ्या परीने हे सांगायचे स्टोरी सांगण्याचा प्रयत्न केला। तर मित्रांनो, जो भीमबांधाचा जो वरचा भाग आहे त्या बाजूने तो थोडासा महापुराने खचलेला आहे। मित्रांनो, भीमबांधावरून इथून समोर महालक्ष्मी गड हा दिसत आहे आपल्याला। तर मित्रांनो, पाणी खूप असल्यामुळे बरेचसे गोष्टी ज्या ऐतिहासिक आहेत ते तुम्हाला दाखवायच्या बाकी राहिलेल्या आहेत आणि तर मित्रांनो, मी पुढे हा इथला जो पूर्ण व्हिडिओ परत बनवणार आहे, तर माझ्या मनोज लाखात व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। तर दुसरा पार्ट मी लवकरच घेऊन येणार आहे, पावसाचे पाणी खूप आहे, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जरूर दाखवीन। तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग, बाय।